Okay, last lecture up to this coordination number completed means first for last lecture three characteristics of the cubic unit cell. First one is a wide space for SCBC CFCC, then density for SCBC CFCC, and coordination number for simple cubic, body centered cubic and face centered cubic. Okay, these three articles were completed for last lecture. First we'll take revision on that. What is wide space? What is the definition of wide space? Anyone? The wide space in unit cell is vacant space left unutilized in the cell. Okay, vacant space left unutilized in the cell is called as wide space. What is value of wide space for SC, then BCC and FCC? SC 48%, BCC 32% and FCC 26%. Okay, then density, definition of density. Density is defined as mass per unit volume. Okay, what is your formula for calculating density? Rho is equal to nw upon aq or nm upon the put value of w also. Nm upon naq. Okay, nm upon capital N into aq. What is small n? Number of atoms per unit cell. Okay, what is capital M? Molecular weight. What is capital N? Avogadro's number. What is AQ? Volume of unit cell. What is rho means what? Density. What is unit of density? Kg per meter cube. Okay, kg per meter cube. Then coordination number. What is definition of coordination number? In a crystalline structure, every atom is surrounded by other atoms. The number of equidistant neighbors that an atom has in the given structure is known as coordination number. What is coordination number for SC? Six. Okay, BCC? Eight. And FCC? 12. Then write assignment questions, and then we'll, after assignment questions, we'll take a new article. Before that, write assignment questions. At question number one. Everyone write it. Okay, for assignment number one, I received near about 50 responses. It's 10 students then are remaining. So, remaining 10 students, please submit the assignment number one immediately. Write first question number one. Calculate number of atoms per unit cell. Calculate number of atoms per unit cell. Calculate number of atoms per unit cell for SCC, SC, BCC and FCC. Calculate number of atoms per unit cell for SC means simple cubic, BCC means body centered cubic and FCC means face centered cubic crystals. Question number 2. What is atomic radius? What is atomic radius? Find the relation between. Find the relation between lattice constant and atomic radius. Find the relation between lattice constant and atomic radius for SC, BCC and FCC. What is atomic radius? What is atomic radius? Find the relation between lattice constant and atomic radius for SC, BCC and FCC. Crystal. Find the relation between lattice constant and atomic radius for SC, BCC and FCC crystal. Next question. Define APF means atomic packing factor. Define APF
calculate its value for EPF means atomic packing factor. Calculate its value for SC, BCC and FCC crystals. Calculate its value for SC, BCC and FCC crystals. Next question. Define wide space. Define wide space for SC, BCC and FCC. Define wide space and calculate wide space for SC, BCC and FCC. Next, define coordination number. Question number kiti aha 5 na? Yes, 5. Okay, define coordination number and obtain coordination number for SC BCC and FCC. Define coordination number and obtain coordination number for SC, BCC and FCC crystals. Define coordination number and obtain coordination number for SC, BCC and FCC crystals. झालं का आता तरी? ओके, दिस आर 6-5 क्वेश्चन्स आय हॅड गिव्हन फ्रॉम रिमेनिंग क्वेश्चन्स आय विल गिव्ह ॲट द लास्ट पेज आफ्टर कम्प्लिशन ऑफ दिस युनिट. बिफोर दॅट टेक वन न्यूमरिकल ऑन डेन्सिटी. एक घेतलंय आपण, अजून एक घ्या त्या टाईपचं. एक सोडवलं आहे आपण लास्ट टाईम. हॅलो, ओके, राईट इट. कॅल्क्युलेट सर असाइनमेंट लिहितो ना. असाइनमेंट नोटबुकमध्ये लिहाय किंवा पेजेसवर लिहाय, मला फक्त PDF त्याला अटॅच करून पाठवून द्या. त्याच लिंकला तुम्हाला एक सुरुवातीला जी लिंक दिली आहे त्या लिंकला पाठवून द्यायची. आपल्या टीचिंग डायरीमध्ये शेअर केलेली आहे बघा लिंक. PDF चं नाव असाइनमेंट नंबर 2 द्यायचं आता. पहिला असाइनमेंट नंबर 1 होतं, असाइनमेंट नंबर 2 द्यायचं आता. सर असाइनमेंट काय म्हणला? युनिट 2 वर असाइनमेंट लिहायचं का? युनिट संपल्यानंतर मला पाठवायचे. तोपर्यंत लिहायला चालू करा, म्हणजे एकदम युनिट संपल्यानंतर जास्त लोड पडणार नाही. निम्मे अर्धे क्वेश्चन आता लिहून झाले, युनिट संपल्यानंतर निम्मे अर्धे क्वेश्चन लिहून झाले की आपल्याला लगेच सबमिट करता येईल. ओके सर. सायमल्टेनियस लिहित चाला एखादा एखादा रोज क्वेश्चन, म्हणजे होऊन जाईल ना. एकदमच सगळा लोड घेण्यापेक्षा थोडं थोडं लिहित गेला तर लोड कमी पडेल. हा बोला की एवढे पार्ट आहेत ना? नाही ना, अजून राहिलेत का? आपला चॅप्टर कुठे संपलाय अजून? चॅप्टर समजे जे राहिलेले आर्टिकल वरचे क्वेश्चन असणार की अजून? सर माझे माझं पहिलं असाइनमेंट सेंड झालं नाही सर. मला फक्त रोल नंबर पाठवा व्हॉट्सअपला आणि व्हॉट्सअपला पाठवून द्या तेवढे. असं म्हणजे सगळ्यांनी नाही करायचं तसं का सेंड होत नाही? थोडस साईज वगैरे बघून घे की फाईलची साईज वगैरे कमी करून घे. सर माझे सेंड झाले पण PDF चं नाव ते ऍप ते नावच गेले. बघा थोडस अजून एकदा ट्राय करा. नंतर नंतर कॉल करू आपण त्याच्यासाठी. कॉल संपल्यानंतर ठीक आहे, सगळे लेक्चर संपले कॉल करा मला, काय होतं प्रॉब्लेम बघू. ओके, राईट इट नाऊ. राईट वन न्यूमरिकल ऑन डेन्सिटी. कॅल्क्युलेट लॅटिस कॉन्स्टंट ऑफ पोटॅशियम ब्रोमाइड. हे न्यूमरिकल ऑन दिस फॉर्म्युला रो इज इक्वल टू NM अपॉन कॅपिटल NN2AQ. कॅल्क्युलेट लॅटिस कॉन्स्टंट ऑफ पोटॅशियम ब्रोमाइड. लॅटिस कॉन्स्टंट म्हणजे काय काढायचं आहे? कोण सांगतं? कॅल्क्युलेट लॅटिस कॉन्स्टंट. लॅटिस कॉन्स्टंट मीन्स व्हॅल्यू ऑफ. हॅलो, नंबर ऑफ एटम. ए ची व्हॅल्यू काढायचे स्मॉल ए. कॅल्क्युलेट लॅटिस कॉन्स्टंट ऑफ पोटॅशियम ब्रोमाइड. सर क्वेश्चन सांगता का?
क्वेश्चन आता स्टार्ट केलाय मी, आपल्याला एक न्यूमरिकल लिहून घ्यायला लागलोय आपण, त्या न्यूमरिकल सोडवायचा आहे. न्यूमरिकल आहे ह्या फॉर्म्युल्यावर, कुठला फॉर्म्युला? रो इज इक्वल टू एन एम अपॉन कॅपिटल एन इंटू ए क्यू. ठीक आहे, आता लक्षात आलं, सुरुवात केली आहे न्यूमरिकल लिहायला. कॅल्क्युलेट हां लॅटिस कॉन्स्टंट ऑफ पोटॅशियम ब्रोमाइड, लिहिले का आतापर्यंत? हॅलो, यस सर. कॅल्क्युलेट लॅटिस कॉन्स्टंट ऑफ पोटॅशियम ब्रोमाइड. डेन्सिटी ऑफ पोटॅशियम ब्रोमाइड इज, जे रो दिलेला आहे, डेन्सिटी ऑफ पोटॅशियम ब्रोमाइड इज, डेन्सिटी ऑफ पोटॅशियम ब्रोमाइड इज 2.7 इंटू 10³ kg per meter cube. 2.7 इंटू 10³ kg per meter cube एंड बिलॉन्ग्स टू एफ सी सी लॅटिस. एफ सी सी म्हणजे स्मॉल यांची व्हॅल्यू काय आली? फोर. बिलॉन्ग्स टू एफ सी सी लॅटिस, बिलॉन्ग्स टू एफ सी सी लॅटिस फुल स्टॉप. मॉलिक्युलर वेट ऑफ पोटॅशियम ब्रोमाइड, म्हणजे यमची व्हॅल्यू दिलेली आहे. मॉलिक्युलर वेट ऑफ पोटॅशियम ब्रोमाइड इज 119, कॅपिटल एमची व्हॅल्यू दिलेली आहे 119. अँड अवॅगॅड्रोज नंबर किती असतो? अवॅगॅड्रोज नंबर 6.0022 10. ओके, 6.023 × 10²⁶ हियर kg per meter. किलोग्रॅम घेते मी, kg per kg मोल, सॉरी पर किलो मोल. 6.023 × 10²⁶ पर किलो मोल. ठीक आहे, काय काय दिले बघा. एची व्हॅल्यू काढायची आपल्याला, रो दिलेला आहे. एफ सी सी म्हणजे यनची व्हॅल्यू दिलेली आहे, एम दिलेला आहे, अवॅगॅड्रोज दिलेला आहे, नंबर दिलेला आहे, फुट व्हॅल्यूज हियर अँड कॅल्क्युलेट ए क्यू. फॉर्म्युला हां, कोण जाणत आहे फॉर्म्युला? एकदा वाचा, कोणतरी वाचता एक्झाम्पल हे. रीड इट फर्स्ट. कॅल्क्युलेट लॅटिस कॉन्स्टंट ऑफ पोटॅशियम ब्रोमाइड. डेन्सिटी ऑफ पोटॅशियम ब्रोमाइड इज 2.7 × 10³ kg per meter cube अँड बिलॉंग्स टू एफ सी सी लॅटिस. मॉलिक्युलर वेट ऑफ पोटॅशियम ब्रोमाइड इज 119 अँड अवॅगॅड्रोज नंबर 6.023 × 10²⁶ पर किलो मोल. ओके, देन फॉर्म्युला टेल मी द फॉर्म्युला. रो इज इक्वल टू एन एम अपॉन एन ए क्यूब, एन एम अपॉन कॅपिटल एन इंटू ए क्यू. आपल्याला ए काढायचं आहे, म्हणजे ए क्यूब मी ह्या साईडला घेतो पहिल्यांदाच. हां, ए क्यूब इज इक्वल टू एन एम अपॉन एन रो, एन इंटू रो. ओके, एन एम अपॉन कॅपिटल एन इंटू रो. अजून ए काढायचं आहे म्हणून ए घेतो फक्त, आणि तिकडं क्यूब रूट सांगा. एन एम एन एम अपॉन हां कॅपिटल एन इंटू रो रेस टू 1/3. आता व्हॅल्यू पुटअप करा. फोर इंटू कॅपिटल एमची व्हॅल्यू किती आहे? 119 डिवायडिंग बाय, व्हॉट इज कॅपिटल एन? 2.7 × 10³ सिंप्लिफाय.
ए इज इक्वल टू फाइनल आंसर सर 6.64 × 10⁻¹⁰ ओके 6.64 ना यस सर ओके 6.64 इनटू 10⁻²⁰ माइनस टेन मीटर ना ओके देन कैलकुलेट एटॉमिक रेडियस ईएफसीसी चे एटॉमिक रेडियस काढायचे सेकंड एटॉमिक रेडियस कैसे करना आर इज इक्वल टू हाँ पर एफ सी सी एम पर सेंटर क्यूबिक आर इज इक्वल टू हाँ ए अपॉन टू रूट टू व्हाट वैल्यू ऑफ ए 6.64 इनटू 10⁻²⁰ मीटर Dividing by 2√2. Therefore, atomic radius R is equal to. Four point 6.95 × 10⁻¹⁰. Kiti? 2.35 × 10⁻¹⁰ ओके 2.35 साधा फॉर्म्युला आहे सहाला दोन न पाकलं तर किती येणार चार येणारच नाही ना इंटू 10⁻²⁰ एकदा बघा कॅल्क्युलेशन मध्ये कुठे मिस्टेक होते दिस इज करेक्ट आन्सर इज 2.35 तो भागाकार आहे बाकी काहीच नाही आहे झाला असेल तर सांगा अजून एक एक्झाम्पल घ्यायचं हॅलो पुढचं आर्टिकल घ्यायचं सांगा पटकन एक्झाम्पल अजून एक एक्झाम्पल राईट इट दॅन Sodium crystallizes. Sodium crystallizes in a cubic lattice. Sodium crystallizes in a cubic lattice. In a cubic lattice, A is equal to small a dilela hai 4.3 angstrom unit. A is equal to 4.3 angstrom unit. This small a value is 4.3 angstrom unit. Small a is equal to 4.3 angstrom unit. Angstrom unit is a meter mein kaise conversion karna hai? 10⁻¹⁰ meter. Okay, 4.3 into 10⁻¹⁰. Minus 10 meter. H value दिलेले 4.3. Angstrom unit 4.3 into 10⁻¹⁰ meter. Comma, rho is equal to density is given. Rho is equal to Rho is equal to 963 kg per meter cube and molecular weight the sodium cha molecular weight dilela hai m 23 आपल्याला सोडियम दिले पाहिजे सोडियम साठीचं एक्झाम मॉलिक्युलर वेट ऑफ सोडियम इज गिवन 23 हाऊ मेनी ॲटम्स आर कंटेनड म्हणजे एनची व्हॅल्यू काढायची आपल्याला हाऊ मेनी ॲटम्स आर कंटेनड इन वन युनिट सेल हाऊ मेनी ॲटम्स आर कंटेनड इन वन युनिट सेल
How many atoms are contained in one unit cell? First off, what type of cubic cell? The type one sangata. N is equal to 2 asel tar. What type of cubic unit cell? What type of cubic cell? Kya kya lele? How many atoms are contained in unit cell? And what type of cubic cell? How many atoms are contained in one unit cell? And what type of cubic cell? And what type of cubic cell? अजून एकदा वाचतो. Sodium crystallizes in a cubic lattice. A is equal to 4.3 into 10 raised to minus 10 meter. Rho दिलेला आहे 963 kg per meter cube. Molecular weight दिले sodium sir 23. How many atoms are contained in one unit cell? म्हणजे small n काढायचं आहे. What type of cubic unit cell? What type of cubic unit cell म्हणजे small n ची value 1 असेल तर कुठला असणार आहे ती? Yes, C. Yes, C. 2 असेल तर? BCC. BCC. आणि 4 असेल तर? FCC. FCC. म्हणजे n ची value किती येते त्याच्यावरून आपण सोडियमचं कुठलं क्रिस्टल स्ट्रक्चर आहे, SC, BCC आहे का FCC आहे ते आपल्याला सांगायचं आहे. पहिल्यांदा स्मॉल n त्याच्यासाठी काढावा लागेल. फॉर्म्युला सांगा मला. अवोगॅड्रोज नंबर एक लागतंय ते पण घ्या. हा, n इज इक्वल टू किती आहे अवोगॅड्रोज नंबर? 6.023 into 10 raised to 26 per kilometer. Then rho is equal to N M upon capital N into A Q. Put values rho ची दिलेले value 963. सर अवोगॅड्रोज नंबर मध्ये 10^23 इल्ला 23 केजी घेतले आपण. केजी घेतोय तर सगळ्या केजी मध्ये व्हॅल्यू घेतोय. यस सर. यस सर. त्याच्यामुळे 26 घेतले. ग्रॅम मध्ये घेतला तर 23 येत आहे. यस सर. ठीक आहे. एन इंटू एम दिलंय. मॉलिक्युलर वेट किती दिले हो? हा हॅलो. एम ची व्हॅल्यू किती दिली आहे कॅपिटल एम ची? 23 डिवायडिंग बाय 6.023 into 10 raised to 26. Into A cube. H value किती दिले? 4.10 raised to minus 10 meter. Minus 10 meter. That's a cube. करा सिम्प्लिफाय. स्मॉल एनची व्हॅल्यू काढा. त्याच्यावरनं त्याचं क्रिस्टल स्ट्रक्चर सांगावं लागेल. सर 2. ओके. स्मॉल एन इज इक्वल टू 2. देन वी स्ट्रक्चर स्मॉल एन इज इक्वल टू 2. देन स्ट्रक्चर इज सोडियमचा स्ट्रक्चर सांगा कुठला आहे? बीसीसी. सोडियम क्रिस्टलायझेस बीसीसी बॉडी सेंटर. क्रिस्टल स्ट्रक्चर ऑफ सोडियम इज बीसीसी.
There's one more response. Then we'll go for next article or next example, depends on you. Tumhi sangil kya pramana. First one more response. N is equal to 2. Asmi ka doga ka answer sanga. Ale ka second answer N is equal to 2. Yes, sir. Okay. Any other? Yeah, N is equal to 2. Sodun dusra kona da response ana sada sanga. Kitiyale? Hello? 1.065 करेक्शन बघा कुठे मिस्टेक होते बघा कॅल्क्युलेशन करताना चेक करायचा 2 यायला पाहिजे फायनल आंसर बाकी सगळ्यांचं 2 आलंय अजून कोणाचं 2 सोडून दुसरं कोणाचं आलंय बघा त्याने करेक्ट करा अजून एकदा डिव्हिजन अँड मल्टिप्लिकेशन आहे बाकी काहीच नाही येतं ठीक आहे वी गो फॉर नेक्स्ट आर्टिकल हॅलो काय एक्झाम्पल एक एक सांगा लास्ट एक्झाम्पल घ्यायचं अजून एक येस सर ओके वन मोर लास्ट एक्झाम्पल अँड देन विल गो फॉर नेक्स्ट आर्टिकल ठीक आहे राईट इट कॉपर हॅज एव्हरी वन प्लीज राईट आय विल आस्क एनी वन यू आर सी विल रीड द एक्झाम्पल तर आपण नुसते एकटाच घेतो बाकीचे दोन चार लिहितात बाकीचे निबंध आता स्वतः काम झालं कॉपर हॅज एफ सी सी स्ट्रक्चर कॉपर हॅज एफ सी सी स्ट्रक्चर copper has fcc structures structure ke cu mhanle cu mhanje copper tyacha structure kutla ahe fcc cu fcc copper has fcc structure fcc mhanje n is equal to kiti asta va 4 n is equal to 4 copper has fcc structure r dile atomic radius dile copper chi r is equal to 1.278 copper has fcc structure atomic radius of copper mhanje r dilele r is equal to 1.278 angstrom unit copper has fcc structure comma r is given r is equal to 1.278 angstrom unit is equal to मग कसं कन्वर्जन करणार 1.278 10 मीटर कॅल्क्युलेट कॅल्क्युलेट रो रो म्हणजे काय डेन्सिटी कॅल्क्युलेट रो ऑफ कॉपर अँड calculate rho means density of copper next line atomic weight of copper so atomic weight ka molecular weight atomic weight of copper is mhanje m ची value dilele 63.5 atomic weight of copper is 63.5 and वन मोर गिवन क्वांटिटी जे अवोगॅड्रोज नंबर इज ॲटॉमिक वेट ऑफ कॉपर इज 63.5 अँड अवोगॅड्रोज नंबर इज 6.023 इंटू 10^26 पर किलो मोल यू फुल स्टॉप काय काढायचं आपल्याला फक्त डेन्सिटी काढायची आहे कोण वाचतंय एकदा वाचा आणि पण नंतर पर होते एफसीसी स्ट्रक्चर इन विच आर इज इक्वल टू 1.278 एंगस्ट्रॉम युनिट कॅल्क्युलेट रो ऑफ कॉपर अँड ॲटॉमिक वेट ऑफ कॉपर इज 63.5 अँड अवोगॅड्रोज नंबर इज 6.023 × 10^26 किलो ओके काय काढायचं रो काढायचं पण आपल्याला ए दिलेलं नाहीये स्मॉल एल दिलेलं नाही काय दिलंय आर दिलंय पण त्या आर वरनं स्मॉल ए काढावं लागेल
कुठला फॉर्म्युला येईल फर्स्ट? आर इज इक्वल टू ए अपॉन टू रूट टू. आर इज इक्वल टू ए अपॉन टू रूट टू. याच्यावर काय काढून घेणार तुम्ही? स्मॉल ए काढून घेणार. देअरफॉर ए इज इक्वल टू टू रूट टू आर. टू रूट टू इंटू आर इज इक्वल टू टू रूट टू इंटू 1.278 इंटू 10^-10 मीटर. म्हणजे ए ची व्हॅल्यू आपल्याला मीटरमध्ये मिळेल. ए इज इक्वल टू किती येते सांगा? 3.615 इंटू 10^-10. ओके, 3.65 इंटू 10^-10 मीटर्स. 6.5 or 6.15? 6.15. ओके, 3.615 इंटू 10^-10 मीटर. हे झालं ए. सेकंड फॉर्म्युला कुठला वापरायचा आपल्याला डेन्सिटीसाठी? हा, रो इज इक्वल टू एन एम अपॉन कॅपिटल एन इंटू ए. पुट व्हॅल्यूज अँड सेफ्टी फायनल इज इक्वल टू एन ची व्हॅल्यू किती आहे एफ सी सी म्हणल्यानंतर? हा, फोर. एम किती दिले आपल्याला? 63.5. ऍडिंग बाय एन किती दिले हवा कटोज नंबर? 6.023 इंटू ब्रॅकेट मध्ये, कारण क्यूब घ्यायचा म्हणून ब्रॅकेट मध्ये. हा, 3. ए ची व्हॅल्यू 3.615 इंटू 10^-3 मायनस हॅलो 10 मीटर रेस टू 3. सिम्प्लिफाय इट अँड फाइंड रो. त्याचं युनिट आहे केजी पर मीटर क्यूब. डिटरमाइन द वैल्यू ऑफ रो. झाल्यानंतर सांगा फायनल आन्सर. 89.26 × 10^-2. 89.26 × 10^-2 किंवा 8.926. द आन्सर इज 8.926 × 10^-3 ना? Yes. 8,926 तर माझं 8,943 आलंय. ठीक आहे.
26, 43 इकडे तिकडे आपण व्हॅल्यू घेण्यात मिस्टेक होते. बरोबर आहे तुमचं पण. ठीक आहे 8900 ओके 26, 32, 42 ठीक आहे ओके शेवटचे डिजिट्स अराउंड 8900 यायला पाहिजे सगळ्यांचं. झाला असं तर सांगा विल गो पण नेक्स्ट आर्टिकल. नेक्स्ट आर्टिकल सिमेंट झालं सगळ्यांचं झालं एक्झाम्पल. हॅलो हा सर ओके पण राहिले पटकन खरं कम्प्लीट पटकन. झालं का और? Yes, sir. Okay, then write title next article, symmetry elements. Next title, write it, symmetry element. Symmetry elements or symmetry operation. Symmetry elements, come on, symmetry operation. Okay, listen, please. Before the definition of this symmetry element or symmetry operation, we'll see one example, and from that example, we'll write the definition. Example, bogon an example one upon definition. See this cubic crystal. These are the two faces, top face and bottom face. That's the center gate lapon. High axis, the somewhere somewhat the don face the center button pass with the cubic rotated about vertical axis passing through the centers of the two opposite parallel faces. Axis is passing through the centers of the two opposite parallel faces. हे फेस आहे ह्याचा सेंटर ह्या दोन्हीमधून हा ॲक्सिस पास होत आहे. इफ क्यूब इज रोटेटेड अबाउट दिस ॲक्सिस ह्या ॲक्सिस पुरती आपण रोटेट केला एक दोन मिनटं लक्ष द्या. ओके दिसते का नाही दिसत ओके हे इथून हे सेंटर घेतलंय आपण दिसत तसं तर डायरेक्ट हे फिगर बघा लक्षात येईल. दिस इज दिस सेंटर आहे हा एक सेंटर आहे ह्या ऍक्सिस भोवती आपण रोटेट केला. आफ्टर रोटेशन थ्रू हाऊ मेनी डिग्री इट कम्स इन टू अ पोझिशन आयडेंटिकल टू द इनिशियल पोझिशन. क्यूब इज दिस इज द क्यूब इज रोटेटेड अबाउट दिस ऍक्सिस आफ्टर रोटेशन थ्रू जस्ट यू सी हियर 90 degrees हे इनिशियल पोझिशन आहे आपण रोटेट करायला चालू केला. आफ्टर असं रोटेट करतो आपण बघा ऍक्सिस कुठला घेतला आहे पासिंग थ्रू द सेंटर्स ऑफ द टू अपोजिट पॅरलल फेसेस. आफ्टर रोटेशन थ्रू 90 degrees इट कम्स इन टू अ पोझिशन आयडेंटिकल टू द इनिशियल पोझिशन. ही पोझिशन इनिशियल पोझिशनला आयडेंटिकल आहे लक्षात येते का नाही येत. यस सर. दिसतंय का क्यूब दिसतंय का. यस सर. ओके हा आहे इनिशियल पोझिशन. आपण रोटेट करतोय कशा कुठल्या ऍक्सिसला रोटेट करतोय ऍक्सिस कुठून पास झालाय तो सेंटर ऑफ द टू अपोजिट पॅरलल हा फेसेस फेसेस नंतर ह्या ऍक्सिस मध्ये आपण रोटेट केला आणि त्याला हे रोटेट केला नंतर आपल्याला इनिशियल पोझिशन पाहिजे ह्याची. दिस इज द इनिशियल पोझिशन पोझिशन आयडेंटिकल टू द इनिशियल पोझिशन. किती ऍक्सिसनं रोटेट झाल्यानंतर ती पोझिशन मिळते हो पहिल्या पोझिशनला आयडेंटिकल पोझिशन आफ्टर रोटेशन 90 degrees. अजून एकदा बघा रोटेट करतोय रोटेटेड अबाउट दिस ऍक्सिस आफ्टर रोटेशन थ्रू हाऊ मेनी डिग्री हा 90 degrees इट कम्स इन टू पोझिशन आयडेंटिकल टू द इनिशियल पोझिशन. किंवा दुसरा ऍक्सिस घेतो मी पासिंग थ्रू सेंटर्स ऑफ द टू अपोजिट पॅरलल
एजेस दिसते का रहे का एजेस दिसते सर दिसते का ये दोन एजेस घेत ल्या एजेस भोवती रोटेट करायचं आहे मला समजा त्याची ही इनिशियल पोजिशन आहे समजा अशी ही इनिशियल आहे आता रोटेट करायला चालू केलंय मी ये आइडेंटिकल नहीं है अजून रोटेट करते हैं हे आली पोजिशन आइडेंटिकल टू द इनिशियल किती अँगल ने रोटेट केल्यानंतर आली हो 90 डिग्री 90 डिग्री अहो बघा ना हे असं पोजिशन करतो त्याचे हे सेकंड फिगर दाखवतो तुम्हाला मी ऍक्सिस दाखवतो आपण हा ऍक्सिस आहे पासिंग थ्रू सेंटर्स ऑफ द टू अपोजिट पॅरलल एजेस एजेसच्या सेंटरमधून पास होतो आता बघा आता रोटेट केला मी आले आयडेंटिकल टू इनिशियल पोझिशन बरोबर आहे का अजून रोटेट केलं आले आयडेंटिकल टू इनिशियल म्हणजे किती डिग्रीचं रोटेट केल्यानंतर 180 डिग्री सिमेट्री ऑपरेशन कोणाला म्हणायचं सिमेट्री ऑपरेशन इज वन दॅट टेक्स द क्रिस्टल सिमेट्री ऑपरेशन इज वन दॅट टेक्स द क्रिस्टल इन टू कॉन्फिगरेशन आयडेंटिकल टू द इनिशियल कॉन्फिगरेशन याला आपण सिमेट्री ऑपरेशन म्हणतो सिमेट्री ऑपरेशन इज वन दॅट टेक्स द क्रिस्टल इन टू कॉन्फिगरेशन दॅट टेक्स द क्रिस्टल इन टू पोजिशन आयडेंटिकल टू द इनिशियल पोजिशन त्यालाच आपण काय म्हणतो सिमेट्री ऑपरेशन किंवा सिमेट्री अलाइनमेंट लक्षात येते हॅलो सिमेट्री राईट इट सिमेट्री ऑपरेशन इज वन हे डेफिनेशन ऑफ सिमेट्री ऑपरेशन सिमेट्री ऑपरेशन इज वन सिमेट्री ऑपरेशन इज वन दॅट टेक्स द क्रिस्टल सिमेट्री ऑपरेशन इज वन दॅट टेक्स द क्रिस्टल दॅट टेक्स द क्रिस्टल इन टू अ कॉन्फिगरेशन into a configuration symmetry operation is one that takes the crystal into a configuration identical to the initial configuration identical to the initial configuration symmetry operation is one that takes the crystal into a configuration identical to the initial configuration to stop next line write it the main symmetry elements the main symmetry elements the main symmetry elements of crystalline solids are main symmetry elements of crystalline solids are write it first axis of symmetry axis of symmetry second plane of symmetry and third center of symmetry the main symmetry elements of crystalline solids are axis of symmetry आपण जे काय दोन एग्जांपल बघितले ते आपण axis of symmetry चे बघितले ते the main symmetry elements of crystalline solids are at first axis of symmetry second write it plane of symmetry and third write it center of symmetry axis of symmetry plane of symmetry and center of symmetry okay hey axis of symmetry che ek example axis of symmetry mhanje line if cube is rotated about this line ha line bhoti apan rotate kela cube after rotation through how many degree ha cube is rotated about this line after rotation through how many degree ha 90 degree it comes into a position ha identical to the initial position after rotation through 90 degree about this axis crystal comes into position identical to the initial position just see here this is the initial position after rotation through 90 degree about this axis it comes into a position identical to the initial position this is
वन ऑफ द एक्झाम्पल ऑफ ऍक्सिस ऑफ सिमेट्री, म्हणजे ऍक्सिस ऑफ सिमेट्री म्हणजे काय असते, एक लाईन असते, त्या लाईन भोवती आपण जर रोटेट केलं आफ्टर पर्टिक्युलर अँग्युलर रोटेशन, पर्टिक्युलर म्हणजे ह्या केसमध्ये 90 डिग्री, आफ्टर पर्टिक्युलर अँग्युलर रोटेशन द क्रिस्टल कम्स इन टू अ पोझिशन आयडेंटिकल टू द इनिशियल पोझिशन. एक एक्झाम्पल झालं. दुसरं हे पण लाईन ऑफ सिमेट्रीचं एक एक्झाम्पल आहे. आफ्टर रोटे हां क्यूब इज रोटेटेड अबाउट द लाईन पासिंग थ्रू, कुठून लाईन पास झाली ही एजेस एजेस मधून, हां आफ्टर रोटेशन थ्रू ऑमनी डिग्री 180 डिग्री, आफ्टर रोटेशन थ्रू 180 डिग्री इट कम्स इन टू पोझिशन आयडेंटिकल टू द इनिशियल पोझिशन. बघा दिस पोझिशन इज आयडेंटिकल टू द इनिशियल पर्टिक्युलर, म्हणजे ऍक्सिस ऑफ सिमेट्रीचे डेफिनेशन काय करतो आपण, इट इज अ लाईन अबाउट विच क्रिस्टल इज रोटेटेड सच दॅट आफ्टर अ पर्टिक्युलर अँग्युलर रोटेशन, पर्टिक्युलर म्हणजे ह्या केसमध्ये 90 डिग्री, ह्या केसमध्ये 180 डिग्री, आफ्टर अ पर्टिक्युलर अँग्युलर रोटेशन इट कम्स इन टू अ पोझिशन आयडेंटिकल टू द इनिशियल पोझिशन. किंवा तिसरं एक्झाम्पल घ्या, आपण डायगोनलमधून पास केला ऍक्सिस असा, दिस इज द इनिशियल पोझिशन. ओके क्यूब इज रोटेटेड अबाउट दिस ऍक्सिस, रोटेशन थ्रू हाउ मेनी डिग्री 120 डिग्री, इट कम्स इन टू पोझिशन आयडेंटिकल टू द इनिशियल पोझिशन, रोटेशन थ्रू 120 डिग्री इट कम्स इन टू पोझिशन आयडेंटिकल टू द इनिशियल पोझिशन. हे दिस इज द थर्ड एक्झाम्पल ऑफ ऍक्सिस ऑफ सिमेट्री. म्हणजे पहिल्यांदा आपल्याला जनरल डेफिनेशन लिहावं लागेल ऍक्सिस ऑफ सिमेट्रीचे, त्याचे तीन टाईप आहे. कुठले कुठले? हा टेट्राड ऍक्सिस म्हणतो. टेट्राड का म्हणतो? तर फोर पोझिशन्स आहेत किंवा 90 डिग्री आहे म्हणून टेट्राड म्हणलं आपण. डायड का म्हणलं तर 180 किंवा 2 पोझिशन्स आहेत आयडेंटिकल. आणि ट्रायड का म्हणलं तर 3 पोझिशन्स आहेत आणि अँगल 120 डिग्री आहे म्हणून ह्याला ट्रायड म्हणतो. हे ऍक्सिस ऑफ सिमेट्रीचे तीन टाईप आहेत. आणि जनरल डेफिनेशन ऑफ ऍक्सिस ऑफ सिमेट्री काय आहे? ऍक्सिस ऑफ सिमेट्री इज अ लाईन हां अबाउट विच द क्रिस्टल मे बी रोटेटेड सच दॅट आफ्टर अ डेफिनेट अँग्युलर रोटेशन. डेफिनेट म्हणजे टेट्राड ऍक्सिसमध्ये किती अँगल आहे तो? हां 90 डिग्री. 90 डिग्री. डायड मध्ये 180. ट्रायड मध्ये 120. म्हणजे आफ्टर अ डेफिनेट अँग्युलर रोटेशन, डेफिनेट म्हणजे टेट्राड साठी 90, डायड साठी 180 अँड ट्रायड साठी 120. आफ्टर अ डेफिनेट अँग्युलर रोटेशन अबाउट दिस ऍक्सिस द क्रिस्टल्स कम इन टू विच पोझिशन? हॅलो कॉन्गरंट. कॉन्गरंट म्हणजे पोझिशन आयडेंटिकल टू द इनिशियल पोझिशन. क्रिस्टल्स कम into comes into a congruent position. Congruent position means position identical to the initial position is called as congruent position. I'm repeating, position identical to the initial position is called as congruent position. Okay, lakshat yet hai? Write it. Yes sir. An axis of symmetry is a line is a line. Axis of symmetry is a line about which an axis of symmetry is a line about which the crystal may be rotated, about which the crystal may be rotated. An axis of symmetry is a line about which the crystal may be rotated. About which the crystal may be rotated such that after a definite angular rotation, after a definite angular rotation about this axis, after a definite angular rotation about this axis such that after a definite angular rotation about this axis the crystal comes into a congruent position, crystal comes into a congruent position
नेक्स्ट लाइन, देर आर थ्री टाइप्स ऑफ एक्सिस ऑफ सिमेट्रीज. नेक्स्ट लाइन, देर आर थ्री टाइप्स ऑफ एक्सिस ऑफ सिमेट्रीज. पहला कुठला टेट्राड एक्सिस. फर्स्ट टेट्राड एक्सिस, ब्रैकेट राइट इट, फोर फोल्ड एक्सिस ऑफ सिमेट्री. फर्स्ट टाइप इज टेट्राड एक्सिस, इन ब्रैकेट राइट इट, फोर फोल्ड एक्सिस ऑफ सिमेट्री. सेकंड राइट इट डायड एक्सिस, डायड एक्सिस, इन ब्रैकेट राइट इट, टू फोल्ड एक्सिस ऑफ सिमेट्री. And third right is triad axis. Triad axis. In bracket right is three-fold axis of symmetry. In bracket right is three-fold axis of symmetry. The three-fold axis of symmetry. We will stop it here now. Our next lecture we'll see in detail what is axis of symmetry, what is plane of symmetry, and what is center of symmetry. Okay, we will stop it now.